आणि पहिल्यांदा आम्ही जातोय ठाण्यामध्ये. भक्ती दयानंद राणे. आणि जी मी आज सोचते त्याच्यात चूक कोणाची माहीत नाहीये. ज्या नशिबाने ज्या गोष्टी तुमच्या वाट्याला येतात त्या शेवटी तुम्हाला स्वीकारावे लागतात. आणि इथे जवळच ना मठ आहे स्वामींचं. बघा हा बर्थडेचा केक आणि ही आमच्या आत्या. हे बघा दोघं जण कसे गाढ झोपलेत. ते थंडी वाजते दोघांना पण थंडी वाजते. झोपू दे यांना आराम करू दे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तुझा चेहरा नाही दिसत आहे. तर आज सकाळी सकाळी आम्ही दोघं जण फिरायला चाललेलो आहे. आम्ही जातोय ठाण्याला दोघंच जण. पुन्हा म्हणजे त्याला पण घ्यायचं होतं पण भाग्य आणि चेरू यांच्यासाठी त्याला आम्ही घेत नाही संगाती. ह्या दोघांसाठी त्याला तू घरी राहा म्हणून. आणि आता प्रवास कसा करायचा आहे बोरिवलीतून बस पकडूया. हां म्हणजे आता आम्हाला प्रवास माहीत नाही. आता विचारत जायचं आहे आम्हाला. आणि पहिल्यांदा आम्ही जातोय ठाण्यामध्ये. तर चला कुठे जातो आहे म्हणजे कोणाकडे जातो आहे हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल पुढे. चला निघूया आता. दोघं जण बघतात बघ कसे. ते समजले आता आम्हीच कुठेतरी बाहेर चाललो आहे म्हणून. पुन्हा लक्ष ठेवा दोघांकडे. टाटा चल चल बाय बाय. येते आम्ही लगेच खाऊ आणते. चला सगळं सामसूम आहे आमच्याकडे. ओ भाभी गया ना. हाँ तो पानी अभी खाली 1 घंटा ही आएगा. 2 दिन जरा है तकलीफ है, बाद में हो जाएगा अच्छा. आज घूमने जा रहे हैं. तर आमच्या एरियाच्या बाहेर पडली आणि बाहेरच बस स्टॉप आहे. त्याच्यामुळे लगेच बससुद्धा भेटली आम्हाला. बसमध्ये चढलो, गेलो बोरिवलीला. बोरिवली मार्केटमध्ये तिथे उतरलो. एक हे बघा हे बोरिवलीचं मोठं असं मार्केट सकाळचं ना. इथे भरपूर अशी गर्दी असते. म्हणजे भाजी मार्केट आहे तिथे आणि फूल मार्केट वगैरे. तिथे जरा 1-5 मिनटं आम्ही चाललो कारण आपण जिथे जाणार होतो ना तिथे म्हटलं काहीतरी म्हटलं घेऊन जाऊया. तर फ्रूट मार्केट ना हो तिथे होतं ना पुढे. इथे संत्रं विकत घेतली. आता म्हटलं थंडीचं सीझन आहे ना तर संत्रं छान म्हणजे अशी मिळतात. त्याच्यामुळे ती संत्रं विकत घेतली आणि मग पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. म्हणजे बोरिवली ईस्टमध्ये आम्ही गेलो. तिथे ठाण्यात जाण्यासाठी ना अशा बसेस लागतात. म्हणजे अगोदर विचार केला होता की रेल्वेने जाऊया. पण रेल्वेने जर का गेलो असतो ना तर 3-4 ठिकाणी चेंज करावं लागणार असं ट्रेन. त्याच्यामुळे मग ट्रेनचा प्रवास कुणाचे बाबा म्हणाले की नको म्हणून थोडंसं लांब पडेल आपल्याला. त्याच्यामुळे मग बसने जायचं ठरवलं आणि गेलो. मग बोरिवलीवरनं बसलो. 1-1.5 तासाचा प्रवास केला. ठाण्यामध्ये पोचलो आणि तिथे स्टेशनला उतरल्यानंतर इथे रिक्षा केली आणि ज्यांच्याकडे आपल्याला जायचं होतं त्या काकींच्या घरी आपण पोचलेले आहोत. म्हणजे गेल्या त्यांनी छान प्रकारे आमचा पाहुणचार केला आणि बऱ्याचशा गप्पा आम्ही मारल्या. जवळजवळ 1.5-2 तास आम्ही गप्पा मारत होतो. आणि कधी भेटलो आहे का रे आपण? कधी नाही. कधीच नाही ना. आता हे आपण किती म्हणजे कुठलं भाग्य आपलं काय माहिती. आपल्याला भेटायचं होतं. आपलं कुठे ओळख नाही कुठेही काही नाही. तुम्ही ठाण्यात, मी कांदिवलीला. मी कधी या ठाण्यात आलेलो पण नाही. त्या गोष्टी आहेत की माणसाला भेट व्हायची ती कशी पण होणार म्हणतात ना. तिकडे देवाने आपल्याला भेटायचं होतं भेटलं. असं आहे. आता ओळख करून द्या. तुमचं नाव सांगा तुम्ही. भक्ती दयानंद राणे. आणि आम्ही ठाण्याला जवळजवळ 38 वर्ष तरी राहतोय. अच्छा. हां म्हणजे मला अशा भरपूर कमेंट्स होता म्हणजे तुमच्या मम्मीसाठी की जेव्हा पण प्रिया तू मुंबईला जाशील पहिला जाऊन तू भक्ती राणे यांना भेट. आणि तो योग आज जुळून आला असं. आणि बरं वाटलं आम्हाला खूप. म्हणजे जवळ किती 1.5-2 तास झाले ना आपण गप्पा मारतोय. मला तर किती 11:15 दरम्यान आपण आलो ना. आता वाजले 1:15 म्हणजे आमच्या गप्पाच चालू आहेत मगापासून. ही त्यांची फॅमिली म्हणजे त्यांचा मुलगा त्यांची सून. बरं वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून. आणि तू खूप छान असेच व्हिडिओ करत राहा. खूप मला तुझे व्हिडिओ आवडतात. कारण आता तू मला पर्सनली बघितलेस की मी घराच्या बाहेर पडू शकत नाही. पण मला असे निसर्गरम्य व्हिडिओज आणि तू आता ज्या लाईफमध्ये राहतेस गावाहून मुंबईला आली तेही व्हिडिओ आवडतात. कारण तुझ्याकडे ती स्किल आहे बोलायची ती चालू ठेवून. बरं वाटतं की एक म्हणजे
मी तर काहीच, आम्हाला हे स्किल पण नाही आहे, पण तुला हे सगळं यूट्यूबचं स्किल तू आत्मसात करून घेतले, चालू ठेवा आणि खूप छान तुझे व्हिडिओ असतात आणि चांगलं हो, म्हणजे बेस्ट ऑफ लक. थँक्यू. आता मला जवळजवळ 8 वर्ष होत आली आहे. माझ्या मणक्याचं अनसक्सेसफुल ऑपरेशन झालं आणि ठाण्यातील आमचे प्रसिद्ध डॉक्टर मिलिंद पाटील यांनी माझं ऑपरेशन केलं. अर्थात त्यांनी एकट्याने नाही केलं, त्यांच्या टीमने केलं. डॉक्टर खूप छान आहेत, पण माहित नाही कुठे काय चुकलं. डॉक्टरांनी मला गॅरंटी दिलेली की मी 3 महिन्यात बरी होईल, नंतर म्हणाले 1 वर्षात बरी होईल. आता बघता बघता 8 वर्ष होतील ग, पण माहित नाही. आता माझीही आशा सुटली आहे. मला डॉक्टरांना एकच सांगायचं, जेव्हा आपण एवढ्या प्रसिद्ध डॉक्टरकडे जातो एवढे पैसे खर्च करून, तर त्यांचंही काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी असते की ऑपरेशन झाल्यावर तो पेशंट बाबा का असा आहे. पण माझी इच्छा होती चांगल्या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नेण्यांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याकडे. पण ह्या डॉक्टरने मला एवढं ॲश्युरन्स दिलं की नाही 100% तुमचं ऑपरेशन छान होईल. नंतर डॉक्टर म्हणाले की नाही, काहीतरी लाखात तुमची केस एक होती त्यामुळे असं झालं. या गोष्टींचं मला कधी कधी आश्चर्य वाटतं. डॉक्टरनी असं नाही हे विचार केला पाहिजे. त्यांनी मला तेव्हा सांगायला हवं होतं की बाबा ही आमच्या ह्याच्यातली केस नाही आहे म्हणून. आणि जी मी आज सोचते त्याच्यात चूक कोणाची माहीत नाही आहे. ते म्हणतात की लाखातली एक केस आहे, पण त्याच्यात माझा तर काहीच दोष नाही आहे ना. 8 वर्ष मी हे आयुष्य जगते, किती जगेन मला माहीत नाही आहे. या आयुष्यात तुम्हाला माहिती आहे परावलंबी आयुष्य. मी जॉबला जात होते, मला जॉब करायला खूप आवडत होता आणि त्याच्यातनं मला अशी स्थिती वाटायला आली. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात वाईट म्हणजे माझे मिस्टर माझं खूप खूप करत होते. त्यांनी हे सगळं स्वीकारलेलं आणि अकस्मात त्यांचाही आधार गेला तर कधीतरी माझ्या तोंडातनं डॉक्टरसाठी फार वाईट निघतं, जे निघायला नाही पाहिजे. आता काय करू मी, मला ते हे सगळं स्वीकारलं पाहिजे. त्यामुळे मी घरात राहून असे माझा पर्याय मीच निवडलं की जे कोकणचे निसर्गरम्य यूट्यूबर्स आहेत त्यांचे मी डेली यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ बघते आणि मला त्याच्यातनं खूप आनंद मिळतो. हिचा पण प्रियाचा पण मी व्हिडिओ ह्याच्यातनं शोधून काढला आणि रोज मला ते बघायची व्यसन लागलं की हा सगळा निसर्ग मला बसल्याकडे झोपल्याकडे बघायला मिळतो. माझा आनंद शेवटी मीच शोधते. आता काय सांगू, आपलं आयुष्य आपणच सॉल्व करायचं असतं, कारण ते आपल्याला स्वीकारायला लागतं. बस एवढं मला म्हणायचं आहे की ज्या नशिबाने ज्या गोष्टी तुमच्या वाट्याला येतात त्या शेवटी तुम्हाला स्वीकारावे लागतात आणि स्वीकारा, कारण पुढे काहीच मार्ग नाही आहे. आत्महत्या हा मार्ग नाही आहे. शेवटी जे आहे ते आपण स्वीकारायचं, आपल्याबरोबर दुसऱ्यांनाही त्यांचंही आयुष्य सुसह्य करायचं. बस. तुम्ही आता जे बोललात तर मी 2 शब्द मी बोलीन. म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे मला कॉल केला जेव्हा तुमचे मिस्टर ऑफ झाले तेव्हा, आणि मला वाटतं 15 ते 20 मिनटं तुम्ही बोलला होतात माझ्याशी. व्हॉट्सअप कॉल केला त्यावेळेस. म्हणजे कुठेतरी बोलता आपुलकी कुठेतरी निर्माण झाली होती आपल्या दोघींमध्ये, म्हणून तर तुम्ही मला कॉल केलात. म्हणजे आपली भेट नाही, ओळख नाही, कुठेतरी नातं आपलं निर्माण झालेलं आहे. आणि आज मी अडचणीमध्ये आहे, त्यावेळेस पण मी होते. सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करायची मेसेजद्वारे. आता पण मी सध्या कोणत्या म्हणजे जाते परिस्थितीत तुम्हाला सगळं माहिती आहे आणि म्हणून मी खास तुम्हाला तिथे भेटायला आलेली आहे. मनातलं नातं छोट्यांना सुद्धा मोठ्यांचा आधार वाटतो आणि कधी कधी त्यामुळे मी कित्येक गोष्टी तुझ्याशी शेअर केल्या. म्हणजे मी आज इथे आली म्हणजे मला असं वाटलं की माझी आई समोर बसलेल्या मी त्याशी बोलते, जे मी त्याशी बोलू शकत नाही. तिथे एकाच बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो पण मी नाही शेअर करू शकत. जे मी तुम्ही समजा मी काय म्हणते ते. तुला मी सांगितलंय ना, नामस्मरण, बस देवाचं नामस्मरण कर. त्याच्यात कुणाचं काहीही नुकसान होत नाही, आपलंही होत नाही, समोरच्याचंही होत नाही. झाला तर आपल्याला फायदाच होतो, आपलं मन एकाग्र होतं, शांत होतं. आपल्याला डॉक्टरांचा एक अनुभव आलेला आम्हाला पण आहे. तुमच्या खूप छान फॅमिली, त्यांचा मुलगा, त्यांची सून, त्या काकी म्हणतात ना, कुठेतरी त्यांनी आमच्या मनामध्ये घर केलं आणि इतकी आपुलकी पाहून ना आमचं पण मन भरून आलं. तर आत्ता बघा आम्ही तिकडनं निघालो ताईंच्या घरातून आणि इथे जवळच ना मठ आहे स्वामींचं, त्याच्यामुळे इकडे जरा जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो. थोडंसं तुमच्याशी पण शेअर करते. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे ना इकडचा, असं वाटतं की जसं गावीच आलेलं आहे. म्हणजे सगळीकडे असं झाडं वगैरे जंगल वगैरे आहे. तुम्हाला दाखवते मी थोडंसं, चांगलं वाटते. हे बघा कसं सगळं रान, सगळं जंगल.
मध्येच एक रस्ता आहे. हां, आता इकडे एक 5 मिनटं फक्त चालायचं आपल्याला. 5 मिनटाच्या अंतरावर ते मठ आहे. हा कुठे आहे. तर दुपारी 2-2:30च्या दरम्यान ना आम्ही तिथून निघालो आणि त्यांनी पाहुणचार आमचा खूप छान प्रकारे केला. म्हणजे जेवण वगैरेच आम्ही तिथून निघालो होतो आणि निघतेवेळी त्यांनी म्हणजे ओटी वगैरे पण असं म्हणजे जो काही मानपार असेल तो पण केला होता. पण ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच, जे काय त्यांनी मानपान केलेलं आहे ते. तर आम्ही मठामध्ये पोचलो, पण दुपारची वेळ असल्यामुळे मठ की नाही बंद होतं, म्हणजे 4च्या नंतर ते उघडणार होतं. तर आम्ही बाहेरूनच दर्शन केलं आणि मग निघालो तिथून. घरी जायची आता ओढ लागली होती, कारण भाग्या आणि शेरूबा घरामध्ये होते ना, म्हणजे कुणाल होता त्यांच्या जोडीला. त्याच्यामुळे कधी एकदा घरी जाते ना असं म्हणजे मला झालं होतं. म्हणजे असं होतं माझ्या बाबतीमध्ये, जेव्हा पण मी कधी कुठे बाहेर गेले ना की माझा अर्धा जीव मागे असतो. आता कुणाल कसा मोठा झाला आहे, कुणालची मला चिंता नसते, पण भाग्या आणि शेरू यांची मला खूप अशी चिंता लागून राहते. त्याच्यामुळे बाहेर असं कुठं जायचं म्हटलं का मला ना फार असं टेन्शन येतं. म्हणजे तिकडचं सगळं आटपलं का कधी एकदा घरी पोचतं ना असं सगळं मला होऊन जातं. तर फायनली आम्ही बघा तिथे पोचलो. म्हणजे मठातून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर तिथे आम्हाला रिक्षा भेटली. रिक्षामध्ये बसलो आणि आम्ही गेलो स्टेशन साईडला. बस तिथे ना लागलेली नव्हती, म्हणजे 5 मिनटं आम्ही थांबलो आणि 5 मिनटामध्ये बससुद्धा आली. बसमध्ये बसलो आणि तिथून ठाण्यावरून म्हणजे बोरिवलीपर्यंत आपला प्रवास की नाही सुरू झाला. तर 1 ते 1.5 तासाचा प्रवास झाल्यानंतर घरी पोचली. आणि घरी पोचल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे भाग्या आणि शेरू यांचं कसं असतं. खूप एक 5 ते 10 मिनटं त्यांनी दंगा केला. बाबू हे बघा माझे बबडे, 2 जण माझे बबडे. गुंडे ए गुंडी, आतमध्ये जमेल का न्यायला? हा, तर घरातलं सर्व काम की नाही करायचं बाकी होतं. म्हणजे कपडे वगैरे, भांडी वगैरे जे काही होतं ते सगळं करायचं बाकी होतं. म्हणून भोप्याला सांगितलं होतं की मशीन फक्त मला जरा सरकवून दे साईडला करून. तर भोप्या तेच काम करत होता. आणि मग फटाफट इकडे कपडे, भांडी, लादी जे काही होतं ना, म्हणजे बाथरूम, टॉयलेट जे काही धुवायचं होतं ते पटापट सगळं करून घेतलं. तर कुणालच्या बाबा यांनी पण थोडीफार मला मदत केली. म्हणजे भरपूर असं पूर्णच म्हणजे कपड्याच्या घड्या वगैरे सगळं बाकी होतं. आणि जवळजवळ 1 ते 2 तास 2 तास लागले सर्व काम व्हायला. सगळं घर आता क्लीन करून घेतलं, कारण पाणी आमच्याकडे की नाही आत्ता आलेलं आहे. सगळं काम घरातलं ओके झालेलं आहे आणि घरामध्ये शांतता आहे, कारण घरात कोणीच नाही आहे. मी फक्त आहे, वाघ्या शेरू आहेत आणि कुणालचे बाबा आहेत आतमध्ये बेडरूममध्ये. खूप सगळा पसारा झाला होता, सगळा आवरून घेतला. आणि आज आत्ता की नाही भोप्या आहे ना, म्हणजे भोप्याच्या मम्मीचा बड्डे आहे आज, त्याच्यामुळे त्या आता येणार आहेत. तर छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे आमच्या घरामध्ये. तर श्रद्धा आणि करिश्मा पण आलेले आहेत. त्या दोघीजण गेल्यात केक आणायला आणि कुणाला गेला आहे बाहेर खेळायला आरवसोबत, म्हणजे सायकल चालवायला गेला आहे. तर आता येतील सगळीजणं आणि नंतर आपण केक कटिंग करूया. आणि हे बघा हे कुणालचे बाबा. आता जरा मी 5 ते 10 मिनटं शांतपणे बसते आणि मग दुसरं जे आपलं काम आहे ते करायला घेते. माझं आज एडिटिंग करायचं राहून गेलेलं आहे, बाहेर गेले ना म्हणून. तर घरी आली आणि नंतरला बघा घरातलं सगळं होईपर्यंत ना बराच वेळ गेला. त्याच्यामुळे भाग्या आणि शेरू म्हणजे ह्यांना कसं घेतलं होतं मी, पण एक 5च मिनटं आल्याला मी थोडंसं ते लाड केले होते. आता म्हटलं थोडा वेळ जरा निवांत बसले तर त्यांचे पण थोडेसे लाड करूया. आणि असं त्यांना प्रेमाने आपण बोललो ना का सगळं त्यांना कळतं. आपला शेरू बघा, शेरूनं आपलं जाम मस्तीखोर आहे ना, आगाऊ आहे की नाही. त्याच्यामुळे म्हणजे त्यांचं जर एक गाणं ठरलेलं आहे, काहीतरी तुम्हाला मी ऐकवीन ते जेव्हा गाणं मी म्हणते 1-2 एखादच ओळी असेल, त्यांना बरोबर समजतं की आई आपले लाड करते. आणि ते गाणं सुरुवात केली का मग असे त्यांची दोघांची पण लाडीगोडी चालू होत्या. तर थोडेसे ह्यांचे लाड करून झाले आणि अर्ध्या-पाऊण तासानंतर कुणालच्या आत्या आहेत ना त्या आल्या. म्हणजे बघा केक कटिंग करायचं होतं ना, त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता म्हणून तसा मी त्यांना ना कॉल केला होता. आणि येताना जीससुद्धा आला होता. आता हा जो मुलगा आहे ना तो कुणालच्या बाबांच्या मामा आहेत ना त्यांचा मुलगा आहे तो. तर त्याला बघून आहे ना शेरू खूप भुंकत होता. त्याच्यामुळे तो माझ्याजवळ ना येऊन बसला होता. त्याला म्हटलं तू त्याला जरा लाडीगोडी कर. तो कसा येतो नेहमी आमच्या घरी, पण काय माहीत नाही शेरू त्याला बघतो ना
तसं म्हणजे वाघ्यासुद्धा त्याला बघितलं का सरळ भुंकायचं चालू करतो. चालेल चालेल. हा बघा हा बर्थडेचा केक आणि ही आमच्या आत्या आमच्या आत्याचाच बर्थडे आहे. गोप्या पुढं करतो. किती वर्ष झाले? किती वर्ष झाले मला? हा किती 47 वर्ष झाले ना. हा बघा केक आणला, केक आणलेला आहे आणि आता आम्ही केक कटिंग करतोय. बसा खाली बसा तुम्ही पण. गाणं हा चला केक कापा, केक कापा. वनिता बेन थांबा थांबा 1 मिनिट. तुम जियो हजारों साल. वनिता हॅपी बर्थडे टू यू. पहिला काय कोणाला गेला? गायब पूजा गायब रफी मे पण कोणाला किशोर तू बाळाला पण देते. तर केक कटिंग झाल्यानंतर सर्वांनी एकत्र मिळून आम्ही जेवलो सुद्धा. म्हणजे शूटिंग काही केलं नाही, म्हणजे थोडा वेळ फॅमिलीसाठी पण म्हटलं देऊया. तर एक गोष्ट मी अगदी म्हणजे मनापासून तुम्ही शेअर करावीशी वाटते. आज दिवसभरात ज्या माणसाला मी भेटून आली ठाण्याला, खूप काही शिकले मी त्यांच्याकडनं, त्या काकींकडनं. निघतेवेळी त्यांनी मला फक्त इतकंच सांगितलं की प्रिया स्वतःसाठी जग. आणि ठरवलं आहे मी आता की नाही, स्वतःसाठी पण जगायचं, स्वतःसाठी पण थोडासा वेळ द्यायचा. म्हणजे जसं मी माझ्या फॅमिलीचं करते तसंच स्वतःकडे पण बघायचं, हे अगदी आता मनापासून ठरवलं आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.